तर चला मित्रांनो, आज आपण भोपळ्याचे धिरडे कसे करायचे ते बघत आहोत। तर बघा, इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। आपल्याला गव्हाच्या पिठानंतर अर्धी वाटी बेसन घ्यायचं आणि त्यानंतर अर्धी वाटी आपण ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे। तर आता आपण याच्यामध्ये काय काय टाकायचं ते बघूया। तर इथे मी लसणाची पेस्ट टाकते आहे, म्हणजे ओबडधोबडच काढून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये। तर आपण लसूण टाकूया, त्यानंतर आलं टाकायचं आहे। तर बघा, आता आपलं आलं टाकलेलं आहे, त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, तो पण मी ओबडधोबडच काढून घेतलेला आहे। त्यानंतर टोमॅटो टाकूया, टोमॅटो झाल्यानंतर कांदा। आणि तुम्हाला जर याच्यामधलं काही आवडत नसेल तर तुम्ही ती नाही टाकली तरी चालेल। तर बघा, इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे। आता कोथिंबीर झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकायची आणि नंतर आपण थोडंसं तिखट टाकायचं आहे। तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार तिखट टाकू शकता, कमी जास्त जसं तुम्हाला हवं असेल तसं। तर बघा, मी इथे तिखट टाकलेलं आहे। त्यानंतर आता आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीपुरतं। मीठ टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी धनियापूड टाकायची। तर बघा, मी धनियापूड टाकलेली आहे आणि धनियापूड झाल्यानंतर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये जिरेपूड टाकायची। तर बघा, इथे मी जिरेपूड पण टाकलेली आहे। तर आता आपलं इथे सगळं जे आपल्याला सामान टाकायचं होतं ते मी सगळं टाकून दिलेलं आहे। तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता आपल्याला कशा प्रकारचं बॅटर लागेल। तर बघा आपल्याला कशा प्रकारचं बॅटर हवं आहे। तर आणि मुलं सहसा भोपळा खायला कंटाळा करतात, त्यामुळे आपण जर अशा पद्धतीने त्यांना जर खाऊ घातलं तर नक्कीच ते आवडीने खातील आणि पौष्टिकसुद्धा। तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर लागणार आहे। तर मी आता तवा ठेवलेला आहे, डोश्याचा तवा ठेवलेला आहे। आपण याला तेल लावून घेऊ अगोदर। थोडंसं प्रेस करते मी तेल। बघा, आता आपण अशा पद्धतीने टाकूया आणि आपल्याला चमच्याच्या साह्याने हे पसरून घ्यायचं आहे। बघा, अशा प्रकारे मी पसरून घेत आहे। आपल्याला छान मीडियम टाईपचं धिरडं करायचं आहे। तर बघा, अशा प्रकारचे आपल्याला हे छान असं पसरून घ्यायचं आहे आणि मस्त अशी गरम गरम वाफ पण निघते आहे। आता आपण थोडंसं याच्यावरती तेल टाकूया, जेणेकरून ते छान तेल आणि लवकर होऊन येईल। तर इथे मी तेल टाकलेलं आहे। आता आपण थोडंसं 5 मिनटं झाले की आपण बघूया आपलं धिरडं खालून झालेलं आहे की नाही। तर आपण हे काढून बघूया। तर बघा, मस्त असं निघलेलं आहे आणि आपलं धिरडं मस्त असं छान एका साईडने व्यवस्थित असं झालेलं आहे। आणि बघा किती छान दिसतंय। नाहीतरी मुलं तसं खात नाही, पण तुम्ही जर अशा प्रकारे दिलं तर ते नक्कीच खातील। आता आपण दुसरी साईड याची होऊ द्यायची आहे छान। आणि दुसरी साईड झाले की आपण हे पराठा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे। तर आपली दुसरी साईड पण झालेली आहे, आपण हा ताटामध्ये काढून घेऊया। तुम्ही सॉससोबत खा, तुम्हाला जर एखादी चटणी दाण्यांची वगैरे चटणी हिरवी चटणी कोणतीही आवडत असेल तर तुम्ही त्याच्यासोबत खाल्लं तरी चालेल। तर बघा, आता आपण दुसरा पण काढून घेऊया अशाच प्रकारे। तर मी दुसरा पण छान अशाच प्रकारे परतून घेतले, म्हणजे तव्यावरती परतून पसरून घेतलेलं आहे। आणि बघा, आपलं दुसरं धिरडं पण छान असं रेडी झालेलं आहे। तर तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा। आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।